लोकमान्य टिळकांच्या पुण्यतिथीनिमित्त श्री सार्वजनिक गणेशोत्सव संस्था तसंच श्री चॅरिटेबल संस्था यांनी पुढाकार घेऊन लोकमान्य टिळकांचे जे दुर्मिळ ग्रंथ आहेत ते डिजिटलाइज करायचा निर्णय घेतला आणि त्याचं आज प्रकाशन इथे पार पडत आहे. ही संकल्पना कशी सुचली, तसंच हे ॲप कसं आहे हे या मंडळींकडून आपण जाणून घेऊया. सर, ही जी संकल्पना आहे ती तुम्हाला कशी सुचली? लोकमान्य हा विषय तेव्हापासून आमच्या मनामध्ये होता आणि जसजसं मग आमचं मोठे होत गेलो आणि अभ्यास जेव्हा करत गेलो तेव्हा लोकमान्य किती थोर होते याची आम्हाला प्रचिती येत गेली आणि त्यामुळे लोकमान्य आजच्या काळामध्ये किती लोकांना आवश्यक आहेत आणि किती ते द्रष्टे होते हा विचार आम्हाला जेव्हा आमच्या मनामध्ये ठसला तेव्हा मग हा आपण लोकांपर्यंत नेण्याचं आपण ठरवलं आणि त्याप्रमाणे आपण कार्य करायला सुरुवात केली. 2020 साली लोकमान्यांची 100वी पुण्यतिथी असेल तोपर्यंत ही वेबसाईट, ही अँड्रॉइड ॲप्स वगैरे जी सगळी आहेत ती पूर्णत्वाला गेलेली असतील. सर, टिळक प्रेमींसाठी आणि तरुणांसाठी हे ॲप कसं महत्त्वाचं ठरेल? आपण आज हे व्याख्यान ऐकलं 2 तास की याच्यात स्पष्टपणे सांगितलेलं आहे की व्यक्त्याने की तरुणांना आपल्याचे ज्या शेवटी आपण 10 समरीज केल्या ते कशा उपयुक्त पडतील. तर आजचे तरुण आपण बघितले की त्यांना टिळकांविषयी जास्त काही नॉलेज नाही आहे, तर ह्या ॲपद्वारे आपण हे तरुणांपर्यंत पोहोचू शकतो. कारण तुम्ही बघितलं असेल ह्या ॲप आता साध्या SMS द्वारे म्हणजे अगदी साधा फोन जरी असेल त्याद्वारे ते ओपन करू शकतो आणि आम्ही गुगल प्लेबुक्सवर पण हे अपलोड करणार आहे. म्हणजे देर विल बी बिलियन्स ऑफ रीडर्स वर्ल्ड ओवर. म्हणजे आज आपले भारतीय जगात सगळीकडे जे स्थायिक झालेले आहेत ते पण आता या ॲपद्वारे हे पुस्तक वाचू शकतील. सर, या ॲपमध्ये आपल्याला कोणती माहिती टिळकांविषयी मिळणार आहे? टिळकांचे फार काही असे दुर्मिळ ग्रंथ आहेत ज्याचे आता म्हणजे आपण प्रकाशन करू शकत नाही असे दुर्मिळ ग्रंथ या ॲपमध्ये आहेत. प्लस त्यांचे आम्ही या पुढे काही त्यांचे व्हिडिओज लाईव्ह स्ट्रीमिंग आणि सगळं त्याच्यामध्ये व्हॉइस बी सगळं टाकणार आहोत. सध्या 5 ग्रंथ आम्ही अपलोड केलेले आहेत आणि नेक्स्ट 15 दिवसात ते सगळं होईल. टिळक प्रेमींसाठी आणि तरुणांसाठी केशवजी नाईक चाळ आणि तसं ही चॅरिटेबल संस्था यांनी एक उपक्रम घेतला की टिळकांच्या ज्या काही दुर्मिळ ग्रंथ आहेत टिळकांचे ते डिजिटलाइज करण्याचा आणि त्यानुसार ते डिजिटलाइज करून ते तरुणांपर्यंत तसं सर्व टिळक प्रेमींपर्यंत ते पोहोचवण्याचा त्यांनी पुढाकार घेतलेला आहे आणि तो नुकताच कार्यक्रम येथे आता संपन्न झालेला आहे. कॅमेरामन करण शिंदेसह स्नेहल धुरी, गिरगाव.